मी प्रवीण शंकर भोसले, राहणार निमगाव किटकी इथून बोलत आहे. मी माझ्या द्राक्षाचा 2 एकर प्लॉट आहे. तर माझ्या द्राक्षासाठी मी आता ग्रो कव्हरचा वापर केलेला आहे, सनबर्निंग द्राक्षाला होऊ नये म्हणून. बरोबर. आणि पूर्वी मी द्राक्षाला म्हणजे जुन्या साड्या वगैरे वापरत होतो, तर त्याच्यापेक्षा मला ग्रो कव्हरचे रिझल्ट चांगले वाटले. मी पूर्वी साड्या वापरत होतो, त्यावेळेस पण सनबर्निंग थोडंफार प्रमाणात होत होतं, आणि आता मी ग्रो कव्हर वापरल्यामुळे मला द्राक्षासाठी लस्टर, शायनिंग आणि साईज मध्ये फरक जाणवला. आणि मला एकंदरीत सर्वसाधारण जर साड्या घेतल्या तर साड्यापेक्षा साड्याला जो खर्च येतोय लमसम तेवढ्याच प्रमाणात ग्रो कव्हरला पण खर्च येतोय, त्यामुळे मला एकंदरीत चांगला फायदा झालाय. आणि मी मागच्या वर्षी पण वापरलं, मला मागच्या वर्षी चांगले रिझल्ट मिळाले, आणि यावर्षी पण मी पूर्ण 2 एकराच्या प्लॉटला ग्रो कव्हर वापरले. बरोबर. आणि सर, तुमच्या ज्या साड्या आहेत या वेगवेगळ्या साईज मध्ये असतात, तर त्याचं काय नुकसान होतं किंवा साड्या या सारख्या नसतात, बरोबर, तर त्याचा मजुरीमध्ये किंवा याचा काय परिणाम होतो? तर काय होतंय, जुन्या साड्या घेतल्या तरी एका कलरच्या मिळत नाहीत, आणि साडीतून जास्त सावली पडते, बरोबर, त्यामुळे त्या पाहिजे त्या प्रमाणात द्राक्षाला ग्लेजिंग येत नाही. ग्रो कव्हरमुळे आपल्याला पाहिजे त्या झाडाला पाहिजे तेवढा सूर्यप्रकाश येतो नको असलेला, आणि युव्ही ट्रीटेड असल्यामुळे चांगल्या प्रकारचं क्वालिटी द्राक्षाला मिळते. एकंदरीत साड्यांपेक्षा हे मला तरी एकंदरीत चांगलं वाटतं. बरोबर. आणि सर, तुम्ही हे मागच्या वर्षी वापरल्यानंतर तुमचा माल चांगला निघाला, आता या वर्षी तुम्ही जो अर्धा 1 एकर मध्ये टाकला होता तुम्ही मागच्या वर्षी पण, आणि आता 2 एकर मध्ये टाकताय. अच्छा, अजून सर तुमचे काही अनुभव? तर मागच्या वर्षी मला ग्रो कव्हर ज्या प्लॉटला टाकला होता त्याच्यामध्ये मला बाकीच्या लोकांपेक्षा बाकीच्या ह्याच्यापेक्षा मला शायनिंग आणि घडाची साईज आणि शायनिंग चांगली मिळाल्यामुळे मला दुसऱ्यांपेक्षा रेटला पण फायदा मिळाला, आणि एकंदरीत माझे उत्पन्न चांगलं झालं. बरोबर. सर, मला पुन्हा एकदा तुम्ही तुमचं नाव आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा की जेणेकरून. मी प्रवीण भोसले, राहणार निमगाव केतकी. माझा मोबाईल नंबर आहे 9862418858, आणि मी सिडविन कंपनीचे ग्रो कव्हर ह्याच्यासाठी वापरतो. अच्छा.